षटकाराला 200 रुपयाचं पारितोषिक आहे अप्पन जोशीकडून. ओके, प्रत्येक षटकारासाठी 100 रुपये. आणि पिनू पिनू म्हणजेच सर्वांचा आपला लाडका तुषार बाणे याने जर लगातार 3 षटकार मारले तर 500 रुपयाचं पारितोषिक असेल ते अप्पन जोशी यांच्याकडून. तर पहिलं षटक आपण पाहतोय. दुसरा चेंडू पार पडला. 1 धावाची धाव घेतली गेली महेश याच्याकडून. धावसंख्या होते 5. आता मात्र स्ट्राईकला येतो तो तुषार बाणे, एक मोठं नाव राजापूर तालुक्यामधील. सध्या 2 वर्ष ज्या नावाची सगळीकडे हवा आहे तो आहे तुषार बाणे. हा लो फुलटॉसचा चेंडू होता. LBWचं अपील केलं जात आहे, मात्र तो नियम सध्या या स्पर्धेमध्ये नसल्यामुळे थोडा मला वाटतं हा सुरक्षित राहतोय. जर एक लेगबाईच्या स्वरूपामध्ये ही धाव संघाच्या खात्यामध्ये जोडली जाते. तुषार बाणे 4 षटकं खेळपट्टीवर उभं राहणं खूप गरजेचं आहे देऊळवाडी संघाला, कारण एक घणाघाती असा तो फलंदाज आहे. पहिले षटक जर आपण पाहिलं ओनी संघाकडून हा खोलवर टप्प्याचा चेंडू हेलिकॉप्टर पद्धतीचा हा फटका आपल्याला पाहायला मिळाला. ऋषिकेश गोलंदाज, सुंदर ताळमेळ आपल्या दोन्ही फलंदाजांमध्ये पाहायला मिळतोय. जर आपण देवाचे गोट्टे हा संघ पाहिला, नालासोपारा असेल, विरार, वसई सारख्या शहरामध्ये नियमित प्रॉपर ग्राउंडला खेळणारा हा संघ आहे. प्रॉपर गोल ग्राउंडला प्रत्येक टुर्नामेंट हा संघ खेळत असतो. त्यामुळे या वर्षी सुद्धा जर आपण पाहिलं प्रत्येक संडेला या संघाच्या कुठे ना कुठे ट्रॉफी ह्या ठरलेल्या असतात. त्यामुळे हा पुन्हा एकदा चेंडू जातो निर्धाव. ऋषिकेश एक चांगलं कमबॅक करताना आपल्याला पाहायला मिळतं ओनी संघाकडून. ओनी संघ सुद्धा तितकाच मजबूत असा संघ आहे, बलाढ्य संघ आहे. महेश बाबळेसारखा एक स्टार आपल्याला या संघातून खेळताना दिसतोय, जो यष्टीरक्षकाच्या भूमिकेमध्ये आपण पाहतोय. तर ऋषिकेश पुन्हा एकदा महेशसाठी. हा खोलवर टप्प्याचा चेंडू, हल्ला केला या चेंडूवर, त्यांनी सरळ चेंडूला पाठवलाय सीमा पार, षटकार. आणि 100 रुपयाचं पारितोषिक लागू होत आहे ते महेश याला. धावसंख्या होते पहिल्या षटकाची ₹100 रुपयाचं पारितोषिक हे अप्पनदादा जोशी यांच्याकडून लागू झालेलं आहे. त्याचप्रमाणे आमचे मित्र नरेंद्र कामतेकर सर यांच्याकडून सुद्धा 100 रुपयाचं पारितोषिक या षटकारासाठी लागू झालंय. तर नवीन गोलंदाज येतोय सूरज मोंडे, म्हणजेच पप्पू मोंडे. ओणीसारख्या पंचक्रोशीमध्ये एक मोठं एक नावाजलेलं असं नाव. अनेक वर्ष या मैदानावरती तर नियमित खेळणारा हा खेळाडू आहे. अनेक वर्ष या मैदानावरती तो खेळतो. एक तसं म्हटलं गेलं तर एक होम ग्राउंड त्याचं हे मंदरूळचं ग्राउंड. क्षेत्ररक्षणामध्ये सुधारणा केली जाते. स्ट्राईकवरती येतो तो तुषार. राजापुरा प्रीमियर लीग पर्व पहिल्यामधील मालिका जो किताब मिळवला होता तो तुषार बाणे याने. एक चांगला खेळाडू आहे, संयमी असा खेळाडू आहे, शांत स्वभावाचा हा खेळाडू. फलंदाजी जितकी आक्रमक आहे तितकीच त्याची गोलंदाजी सुद्धा खूप धारदार आहे, ज्याचा आम्ही अनुभव मागील प्रीमियर लीगमध्ये घेतलाय. तर सूरज मोंडे याला तुषारला थांबवावं लागेल. पहिला चेंडू येतोय उंच पटका मारण्याच्या नादामध्ये. या ठिकाणी बघा आत्मघात करून तंबूमध्ये परतलाय तो महेश. कोणताही ताळमेळ नव्हता दोन्ही फलंदाजांमध्ये. चांगला फलंदाजी करत होता महेश, स्वतःकडे स्ट्राईक घेण्याच्या नादामध्ये मात्र तंबू
पहिल्याच चेंडूवरती महेश तंबूमध्ये परतलाय. एक चांगली फलंदाजी आपण पाहत होतो. एक षटकार एक चौकार त्याच्या बॅटमधून निघाला होता, मात्र रनआउटच्या स्वरूपामध्ये तो तंबूमध्ये परतलाय. नक्कीच क्रिकेटमध्ये रनआउट होणे थोडंसं एक आत्मघात म्हणावा लागेल, कारण रन नव्हता त्या ठिकाणी त्याने चान्स घेतला. आणि या ठिकाणी बघा तुषार बाने आहे आणि तुषार बाने बॅक टू द पवेलियन. एक मोठा मासा गळाला लागलाय तो पप्पू मुंडे याच्या. वरती काही खास कामगिरी तो करताना दिसला नाही. स्वस्तामध्ये तंबूमध्ये परतलाय. पप्पूचा नक्कीच कौतुक करेन. एक अनुभवी असा गोलंदाज आहे, स्वतः संघाचा कर्णधार आहे आणि स्वतः संघाच्या कर्णधाराने आपल्या संघासाठी एक मोठी विकेट प्राप्त करून दिली आहे. तुषार बानेसारखा खेळाडूला संघा तंबूमध्ये पाठवलाय. नवीन फलंदाज दाखल होतोय तो सूरज. स्ट्राईकला खेळतोय सूरज आणि नवीन फलंदाज सुद्धा प्रथमेश. नवीन फलंदाज प्रथमेश स्ट्राईकला खेळतोय सूरज. हा उंच पटका आहे, क्षेत्ररक्षक येतोय झेल खाली. होणार का झेल? आणि झेल या ठिकाणी सुटला जातोय. बघा थोडासा नाराज आपल्याला पाहायला मिळत आहेत सर्व खेळाडू. महेश हॅलो थोडासा नाराज दिसतोय. नक्कीच या ठिकाणी सूरज सारखा फलंदाज बाद होऊ शकला असता, एक चांगला विकेट या ठिकाणी मिळू शकला असता, मात्र तसं काही घडताना दिसत नाही. क्रिकेटमध्ये नेहमीच म्हटलं जातं कॅचेस विन मॅचेस, टेक कॅचेस अँड विन मॅचेस. तसं काही घडताना दिसत नाहीये. झेल वारंवार सुटले जातात. आता मात्र बघा थोडा संयम दाखवला सूरजने. हलक्या हाताने खेळला लेगसरच्या दिशेला. ऋषिकेश चेंडूवरती येईपर्यंत एक धाव पूर्ण केली गेली. धावसंख्या होते 17. एक चांगली सुरुवात मी नक्कीच म्हणेन महेश करून दिली होती. त्यानंतर मात्र जसा दुसऱ्या षटकाची सुरुवात झाली आणि थोडंसं कुठेतरी बॅकफूटवरती आपल्याला पाहायला मिळाला देऊळवाडी देवाचे गोठणे हा संघ. पप्पूने चांगला आपल्या अनुभवाचा फायदा उठवताना दिसतोय. 2 महत्त्वाचे गडी या तंबूमध्ये पाठवलेत या षटकामध्ये. हा चांगला फटका आहे, लॉफ्ट केला या फटक्याला बाउंड्री लाईनच्या दिशेला. तोपर्यंत एक धाव पूर्ण केली गेली. चांगलं क्षेत्ररक्षण आपल्याला पाहायला मिळालं ऋषिकेश या खेळाडूकडून. धावसंख्या पोहोचते ती 18. नक्कीच ओनी सारख्या संघाला एक जर आपल्याला आव्हान द्यायचं असेल तर 50+ एक स्कोर उभारावा लागेल देवाचे गोठणे संघाला. मात्र देवाचे गोठणे संघाकडे सुद्धा खूप चांगली गोलंदाजी आहे, त्यामुळे नक्कीच ते या आव्हानाचा डिपेंड सुद्धा करू शकतात. परंतु शेवटी क्रिकेट आहे आणि एक अनिश्चिततेचा खेळ म्हणून क्रिकेटला ओळखलं जातं. दुसऱ्या षटकाची सांगत होते. 2 षटकाच्या अखेरी धावसंख्या झाली ती 2 गडी बाद 19. नवीन गोलंदाज दाखल होतो तो प्रशांत. स्ट्राईक वरती खेळतोय प्रथमेश. नॉन स्ट्राईकला सूरज आणि गोलंदाज आहे प्रशांत. तिसरं षटक ओनी संघाकडून. फुलटॉस चेंडू. या चेंडूवरती पुन्हा एकदा हल्ला केलाय. क्षेत्ररक्षक आलाय झेल खाली. वाह काय सुंदर झेल टिपला जातोय बघा. एक विचित्र पद्धतीने हा झेल टिपला गेला आणि प्रथमेश तंबूमध्ये परतलाय.
एका हॅट्रिकचा संधी असेल ती प्रशांत याला. कालच्या दिवसामध्ये आपण पाहिलं 2 गोलंदाजांनी हॅट्रिक साध्य केली होती, तर तिसरी येणार का या स्पर्धेतील हॅट्रिक? फुलटॉस चेंडू, चांगला फटका, ग्राउंड ला चिरत जाणारा हा फटका आहे, 1 धाव मिळते. थोडंसं आपण आता मात्र बॅकफुटला पाहतो देऊळवाडी संघाला. स्ट्राईकला खेळतोय सूरज. सूरजला मात्र चांगली फलंदाजी करावी लागेल. हा खोलवर टप्प्याचा चेंडू, पुन्हा एकदा चांगला फटका आहे आणि क्षेत्ररक्षकाच्या हातामध्ये तिसरा गडी या षटकामध्ये आपल्याला बाद होताना पाहतोय. हॅलो. यानंतर नवीन फलंदाज दाखल होत आहेत, कमलाकर. 40+ मधील हे खेळाडू, क्रिकेटवरती जीवापाड प्रेम करणारा हा खेळाडू आहे. राजापूर युवा प्रतिष्ठानची कुठलीही स्पर्धा असू दे, हा खेळाडू तिकडे असणार. खूप चांगले खेळाडू, वयस्कर खेळाडू. पहिलाच फटका बघा, खोलवर टप्प्याचा चेंडू होता, सरळ चेंडूला भिरकावून दिलाय. क्षेत्ररक्षकाने सुद्धा अप्रतिम असा झेल जिंकलाय. दाखल होतोय विनोद. बघा देऊळवाडी संघाचा जर मी विचार केला आणि त्यांच्या बाबतीत जर बोलायचं झालं, आपण एक गोष्ट नोटीस केली का माहीत नाही सर्व प्रेक्षकांनी, कारण जेव्हा जेव्हा खेळाडू, कुठलाही खेळाडू मैदानामध्ये येतोय ना, मैदानाला नमस्कार नतमस्तक होऊनच तो मैदानामध्ये येतोय. बॅटिंगसाठी असेल बघा प्रत्येक खेळाडू. आणि पुन्हा एकदा या हॅट्रिक होते या षटकामध्ये.
हॅलो. नाणेफेक होते. हॅलो. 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 तर नाणेफेकीचा कौल या ठिकाणी लागलाय गांगेश्वर हातिवले संघाच्या बाजूने. तर गांगेश्वर हातिवले संघाचा कर्णधार किरण, काय तुमचा डिसिजन आहे? आमचा क्षेत्ररक्षण घेणारा डिसिजन असेल, कारण पहिल्या मॅचमध्ये जे आमच्या बॅट्समनने जे ते 2 ओव्हरमध्ये 32 चेस केलेत, त्यानुसार आम्ही ती कायम नक्कीच आपण फलंदाजी पाहिली गांगेश्वर हातिवले संघाची, खूप जबरदस्त फलंदाजी मागील सामन्यामध्ये पाहिली. तर क्षेत्ररक्षण आपण जे स्वीकारले, काय उद्देश असेल की 3 षटकाचा हा आता सामना असणार आहे. तर 3 षटकामध्ये तुम्ही राजवाडी संघसुद्धा आपण पाहिला, किती छान फलंदाजी त्यांनी केली. तर किती धावांचं पर्यंत तुम्ही त्यांना रोखू शकण्याचा तुमचा काय प्लॅन आहे? राजवाडी या संघाची बॅटिंग लाईनअप चांगले, पण आमचं एक उद्दिष्ट असेल की त्यांना कमीत कमी धावामध्ये रोखणं आणि धावा चेस करणं हे मुख्य उद्दिष्ट असेल. धन्यवाद किरण. पुढील सामन्यासाठी तुला खूप साऱ्या शुभेच्छा, संघालासाठी खूप सारी शुभेच्छा. थँक्यू. तर राजवाडी संघाचा कर्णधार या ठिकाणी उपस्थित आहे, साहिल. साहिल, नाणेफेक तुम्ही नक्कीच हरलात, परंतु प्रथम तुमचं फलंदाजी आहे. तर फलंदाजीमध्ये तुमचं काय आहे, म्हणजे काय टार्गेट असेल की निर्धारित 3 षटकामध्ये किती धावा उभारण्याचा तुमचा प्लॅन आहे? हातिवले देखील एक चांगला संघ आहे. गेल्या वर्षी फायनलला राजापूर चॅम्पियन ट्रॉफीला त्यांनी प्राईज केलं आहे. तर चांगला संघ आहे. शक्यतो आम्ही जास्तीत जास्त धावा बनवण्याचा प्रयत्न करू. नक्कीच साहिल, परंतु जर आपण पाहिलं मगाचे 2 सलामीचे फलंदाज सूरज असेल, मनोज असेल किंवा किरण भामत, तर तुम्हाला माहिती असेल, काय यांच्याबद्दल तुमचा मध्ये काही प्लॅन आहे का की यांना कसं रोखलं जाईल, किंवा काय उद्देश आहे तुमचा की यांना कमी धावामध्ये कशा पद्धतीने रोखलं जाईल? जास्तीत जास्त, कारण त्यांची बॅटिंग लाईन बघितली तर लेग पट्टा त्यांचा खूप चांगला आहे, चांगले खेळतात. की प्रयत्न करू आम्ही जास्तीत जास्त की ऑफ साईड ठेवून त्यांना काय ना काय प्रयत्न करून त्यांना. धन्यवाद साहिल. हा होता आपल्यासोबत राजवाडी संघाचा कर्णधार साहिल. साहिल, तुझ्या संघाला खूप साऱ्या शुभेच्छा पुढील स्पर्धेसाठी. तर आता आपण जातोय लाईव्ह सामन्यामध्ये. धावसंख्या उभारले 32 आणि 4 षटकामध्ये ओणी संघासमोर धावांचं आव्हान ठेवलंय 33 धावांचं. तसेच आयुष 11 अडिवरे विरुद्ध भराडेवाडी अनसुरे या दोन्ही संघाच्या कर्णधारांनी कॉमेंट्री बॉक्समध्ये आपले प्लेइंग 11 दाखल करायचे आहे. आयुष 11 अडिवरे विरुद्ध भराडेवाडी अनसुरे.
हॅलो हॅलो. चला पहिला चेंडू घेऊन येतो तो सूरज. सूरज बाणे फुलटॉस चेंडू, परंतु काही फायदा उठवू शकला नाही तो महेश. महेश हा एक नावाजलेला खेळाडू आहे, एक लेफ्ट हँड बॅट्समॅन आणि पूर्ण राजापूर तालुक्यामध्ये तसेच मुंबई शहरामध्ये पण एक नावाजलेला हा खेळाडू, परंतु फुलटॉस चेंडूचा काही फायदा उचलू शकला नाही आणि संघाचं खातं खोलता येतो. एक धावेने धावसंख्या झाली ती एक धावेने एक धावसंख्येचा पाठला करताना 33 धावांचा धावसंख्या झाली ती एक ओणी हा नावातील एक संघ आहे या राजापूर तालुक्यातील आणि सूरज मोंडे एक पप्पू मोंडे या नावाने प्रसिद्ध असणारे एक ऑलराऊंडर, कित्येक वर्ष आपल्या नावाचा दबदबा आपल्या या संघामध्ये कायम ठेवणारा हा पप्पू मोंडे पाहूया आपल्या संघासाठी काय योगदान देत होते. आणि एक चांगली गोलंदाजी म्हणायला लागेल सूरज हाही चांगला गोल, परंतु फुलटॉस पुन्हा एकदा फुलटॉस चेंडू दिलाय तो, परंतु चांगलं क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल, चांगलं गोलंदाजी म्हणावं लागेल. फुलटॉस चेंडूवरती धावा मिळत नाहीत म्हणजे चांगली गोलंदाजी म्हणावं लागेल, कारण धावसंख्या पाहिली तर 33 धावांचं आव्हान आहे आणि अगोदरचा सामना पाहिला तर 60 धावांचा पाठलाग करून सामना जिंकला होता. परंतु पप्पू मुंडे पुन्हा एकदा मारला चेंडू पाहिजे, झेल होऊ शकतो का तो, आणि मला वाटतं हा झेल ड्रॉप केलाय तो, आणि ड्रॉप कोणी केलाय तर तुषार बाणे याने. एक या खेळाडूबद्दल बोललं तर मला वाटतं थोडंसं काही मेंटली थोडंसं डिस्टर्ब असावे कदाचित, कारण बॅटिंगही झाली त्यांच्याकडून. आज चांगला झेल पप्पू मुंडेचा झेल सोडलाय, तो पण कोणी तर तो तुषार बाणे याने. मॅचमध्ये विन व्हायचे असेल तर कॅच घ्याव्याच लागतील आणि कॅच कोण सोडतोय तर तुषार बाणे. एक थोडंसं नावाजलेलं व्यक्तिमत्व असलं तरी पण, या क्रिकेटपटू असला तरी पण अशाही खेळ कोण चुका होऊ शकतात हे आज आपल्याला दिसलं इथे, परंतु कमबॅक हा संघ नक्कीच करेल, कारण या संघामध्ये एक ऑलराऊंडर संघ हा आहे. पुन्हा एकदा फुलटॉस चेंडू, मला वाटतं पुन्हा एकदा फुलटॉस चेंडू टाकला आणि कॅच होऊ शकतो का पाहूया, आणि हा झेल झाला आहे. झेल बघा काय एक चाललाय तो उंच पुरा असा तगडा, मगाशी चांगली गोलंदाजी केली असा ऋषी आपल्या संघासाठी काय योगदान देते पाहूया. मला वाटतं महेश नक्कीच नाराज असेल, कारण 2-3 चेंडू त्याला फुलटॉस मिळाले होते, मला वाटतं 2 चेंडू फुलटॉस मिळाले होते आणि त्या दोन्ही चेंडूवरती षटकार होऊ शकला असता, कारण त्यामध्ये कॅपॅसिटी आहे महेशकडे, आणि या महेशने तो फायदा उचलला नाही आणि स्वतः नाराज होऊन पॅवेलीमध्ये परतले ते महेश. बघा काय बोलतोय बघा, क्षण होता, कॅच घेतला तो पण महेश आहे आणि आउट झाला तो पण महेश आहे, आणि कॅच पण बघा एक उलटे कॅच घेतले होते, उलटा फिरून धावत जाऊन एका हातामध्ये कॅच बसली आणि बाद झाला. पुन्हा एकदा पुन्हा झेलू शकला असता, परंतु एक चांगला फटका म्हणावा लागेल आणि खडखड टेक्निकल बॅट्समन वाटतोय मला तर त्याच्या बॅटच्या स्ट्राईक वरून, आणि जो बॅट त्याने आता फिरवला होता लॉंग ऑर्मच्या वरून, त्याने एक खणखणीत लॉंग ऑफच्या वरून त्याने खणखणीत चौकार मारला आणि या चौकाराने धावसंख्या होते ती 6. एक गडी बाद 6 धावा, मोठा धक्का लागला होता. पहिला चेंडू दुसऱ्या चेंडूवरती झेल सुटल्यानंतर कमबॅक केला तो सूरजाने. पुन्हा एकदा बघा काय चौटी धाव घेतली आहे ती, एक धाव डिक्लेअर बॉक्समध्ये, धावसंख्या होती ती 7. षटक संपले, पंचांचा इशारा. एक चांगली भूमिका पार पाडताना ते दोन्ही पंच, एक रत्नागिरी शहरातून आपल्याला हे दोन लाभलेले पंच, धन्यवाद पंच. 7 धावा झाल्या आहेत, एक गडीच्या बदल्यात धावसंख्या झाली ती 7. तेहतीस धावांचं आव्हान आहे ते ओनिया संघाला, आणि पहिलं षटक धावसंख्या झाली ती 7, एक गडी बाद 7 धावा, 33 धावा, 33.
चला आता येतोय तो ऑलराऊंडर खेळाडू तुषार बाने. थोडंसं बॅटमध्ये काही त्याला कमाल दाखवता आली नाही, परंतु आता नक्कीच तो आपली ऑलराऊंडर भूमिका पार पाडेल असं दिसते आणि त्याच्यामध्ये कॅपॅसिटी आहे. एक चांगला फिरकी गोलंदाज म्हणावं लागेल. गोगली बॉल टाकतो, यॉर्कर बॉल, सगळे प्रकारचे बॉल त्याच्याकडे आहेत आणि चांगला चेंडू हाताळतो. भले अनुभव कमी असला तरी पण क्रिकेटमध्ये त्या कमलाकर बाने यांचा वारसा घेऊन पुढे चालणारे आमचे तुषार बाने आणि तो कमलाकर बाने एक नावाजलेले व्यक्तिमत्व आहे आपल्या सोलगाव, बारसू, देवाचे गोटणे, गोवळ, शिवणे, दाऊळवली या पंचकोशीमध्ये आणि कित्येक वर्ष मला वाटतं वयाची 45+ झाले असतील, परंतु नाद काय क्रिकेटचा सुटला नाही असे आमचे कमलाकर बाने. पाहूया तुषार बाने, सुंदर टाकला चेंडू, झेल उडाला आणि पाहूया तुषार झेल घेतोय. मगाशी जीवदान दिलं होतं आणि पुन्हा एकदा बाद. जबरदस्त कमबॅक तुषार कडून. मंडळाला खूप लोकांनी सहकार्य केले आहे. त्याच्यामध्ये हा डीजेचा आवाज आपल्याला ऐकायला मिळतोय. खरोखरच चांगलं डीजे वाजन या आपल्या मंडळासाठी ते करतायत. त्यांचेही मंडळ आम्ही खूप खूप आभारी आहोत. चला मैदानामध्ये जाऊया. पुन्हा एकदा चांगला एक कमबॅक केलाय तो तुषार बाने याने आणि झेल घेतला स्वतःच्या गोलंदाजावरती पप्पू मुंडे यांचा. पप्पू मुंडेला चांगला शॉर्ट पिचचा बॉल होता, खणखणी षटकारी मारू शकले असते, परंतु त्यांना काही तो चेंडू हाताळता आला आणि झेलबाद झाले. पुन्हा एकदा तुषार आपल्या रनिंग द बिटिंग मध्ये आणि पुन्हा उलट लागला चेंडू. बघा काय शॉट सजवलाय तो आणि मला वाटतं जबरदस्त फिल्डिंग म्हणावी लागेल. चांगली फिल्डिंग केली. 2 धावा, कारण चौकार होऊ शकला असता. 2 धावा संघाच्या वाचवल्यात ते या खेळाडूने. प्रथमेश याने चांगली क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल प्रथमेश कडून आपल्या संघासाठी, कारण योगदान थोडंसं कमी आहे 33 धावांचं, कारण समोर संघ ही तगडा आहे आणि या तगडा संघाशी सामना करताना फिल्डिंग याच प्रकारची करावी लागेल. खरं सगळ्यांनी याचं कौतुक करण्यासारखं आहे. धावसंख्या झाली 3-9. पुन्हा एकदा आणि पुन्हा एकदा झेल उचला आणि पाहूया झेल होऊ शकतो काय तो, आणि झेल जमिनीला दान. मोठा झेल सोडला. एक चांगला झेल होता, खरोखरच चांगला इझी झेल होता, परंतु थोडस गचाळ क्षेत्ररक्षण होत आहे ते देऊळवाडी संघाकडून. बीसीसी देऊळवाडी संघ, देवाचे गोटणे. आणि आपल्या या मंडळाला विशेष सहकार्य करणारे मंजूळ गावातून चंद्रकांत पांडुरंग मासे साहेब यांचं आपल्या मंडळातर्फे हार्दिक हार्दिक स्वागत. आमच्या मंडळातर्फे तुमचं इथे छोटेखानी सत्कार करण्यात येणार आहे. थोडंसं क्षेत्ररक्षण गचाळ होत आहे, परंतु सामना काही एकतर्फी होणार नाही याची त्यांनी जाणीव करून दिलेली आहे ते बीसीसी संघाकडून. ओणी तेवढंच तगडा असा हा संघ आणि ऋषी आपल्या सामन्याची संघाची धुरा सांभाळताना इथे पुन्हा एकदा फसवा चेंडू. ऋषीला काही चेंडू समजला नाही. निर्धाव चेंडूची सांगता होते. जबरदस्त गोलंदाजी करतोय तो तुषार बाने आणि तितकंच उत्कृष्ट क्षेत्ररक्षण करतोय तो विकेट किपिंगच्या मागे विनोद. एक मला वाटतं कॅप्टनची भूमिका पार पाडताना ते विनोद आणि चांगली गोलंदाजी करतो तो तुषार. जबरदस्त सामना चाललाय. सगळ्यांना प्रेक्षकांना पाहावा असा वाटणारा हा सामना. ओणी वर्सेस देवाचे गोटणे आणि ऋषी. मारा करतो तो तुषार. पुन्हा एकदा निर्धाव चेंडू. जबरदस्त चेंडू आणि निर्धाव चेंडूची सांगता होते. चांगलं विकेट क्षेत्ररक्षण करतोय विकेटच्या मागे विनोद आणि चांगला कमबॅक करतो तो तुषार. जरा 2 झेल सुटल्याच्या व्यतिरिक्त चांगली गोलंदाजी केली ती तुषार बाने यांनी, कारण दोन्ही झेल एझी होते आणि हे एझी झेल नक्कीच होण्यासारखे होते, कारण या मॅच झेलवरून मॅचचा टर्निंग पॉईंट झाला असता. परंतु पहा काय गोलंदाजी करतोय तो तुषार. चंद्रकांत मासे यांचा सत्कार आणि बघा काय क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल 40+ खेळाडू करून, नाहीतर हा खणखणीत चौकार होऊ शकला असता. चांगली फलंदाजी, चांगली क्षेत्ररक्षण करतो तो कमलाकर बाने. धावसंख्या झाली ती 11. दुसरं षटक संपल्यानंतर धावसंख्या झाली ती 11. अजूनही 22 धावांची गरज. 12 चेंडू आणि 22 धावा.
धन्यवाद चंद्रकांत मासिये साहेब, आमच्या मंडळाला विशेष सहकार्य केल्याबद्दल. तुमचा आमच्या मंडळातून सत्कार झाला. आमचा सत्कार स्वीकार केल्याबद्दल चंद्रकांत साहेबांचा आम्ही मनापासून इथे आभारी आहोत. बबन मासिये साहेब, धन्यवाद बबन मासिये साहेब. खरंच तुमच्या गावातील सगळी माणसं जी आहेत, ती वयस्कर असू दे, तरुण असू दे, छोटी मुलं असू दे, सगळी आमच्या मंडळासाठी एक विशेष सहकार्य करतात. आणि मला वाटतं बघा, या व्यक्तीकडून म्हणजे बबन मासी यांच्याकडून आमच्या मंडळासाठी रोख रक्कम 1000 रुपये, अशी दिलदार माणसं पण आपल्या या मंडळामध्ये, या गावामध्ये आहेत. खरोखर त्यांच्या मनापासून आम्ही आभारी आहोत. असेच सहकार्य प्रत्येक मंडळाला तुमच्याकडून व्हावे आणि आपल्या गावाचं नाव लौकिक व्हावा. मासिये जे परिवार आहे, जे गाव आहे, गावाचे सगळे रहिवासी आहेत, या सर्व मंद्रू गावाला आमच्या मंडळाकडून खूप खूप शुभेच्छा. तुमच्या सर्व विकास कामांची आणि तुमच्या या गावाची भरभराट होऊ दे, अशी मी या ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि या मैदानामध्ये जातो पुन्हा एकदा. 12 चेंडू आणि 22 धावांची गरज. कॉमेंट्री करू दे मी. बघा हर्षल गोलंदाजी, एक चांगला एक गेम चेंजर खेळाडू आहे हर्षल. पाहूया आपल्या गोलंदाजी भूमिकेमध्ये. आणि सुंदर टाकला शॉर्ट पिचचा चेंडू, बघा काय फटका सजवलाय तो, आणि फटका मारलाय तो बाउंड्रीच्या बाहेर, खणखणी षटकार. आणि हा पकडलाय तर होता आणि ऋषी टिकणे गरजेचं होतं, परंतु ऋषीला काय आपला संयम बाळगता आला नाही आणि झेलबाद झालाय तो ऋषी. कमबॅक बघा काय केलाय तो. पहिल्या चेंडूवर षटकार मिळाल्यानंतर दुसऱ्या चेंडूवरती त्याने विकेट घेतलाय, कमबॅक करून दिलाय. हर्षल याने एक चांगला गोलंदाज म्हणावं लागेल, कारण कित्येक अशा मॅचेस त्याने शेवटच्या क्षणाला पलटी मारून आपल्या विजय संपादन केला आपल्या संघासाठी. असा हा हर्षल. धावसंख्या आहे तिथे, धावसंख्या झाली ती 17. 2 विकेटच्या बदल्यामध्ये धावसंख्या झाली ती 2 गडी बदल्यामध्ये धावसंख्या झाली 3 गडी बदल्यात धावसंख्या झाली ती 17. जिंकण्यासाठी अजूनही 16 धावांची गरज. 10 चेंडू आणि 16 धावांची गरज. स्कोरर आमच्या इथे जबरदस्त, मला वाटतं उत्कर्ष स्कोरर आम्हाला लाभलेत. आणि त्याचप्रमाणे युट्यूबचे पण सहकारी आहेत आमचे तौसिफ. एक चांगलं इथे ताळमेळचा इथे नजारा इथे पेश करताना आमच्या युट्यूब स्कोरर कॉमेंटेटर. पुन्हा एकदा उंचवाला चेंडू आणि झेल होऊ शकतो का पाहूया. आणि हा झेल बघा काय टर्निंग पण होते मॅच मध्ये. झेल झालाय पुन्हा एकदा.
आणि काय चेंडू टाकलाय पाहूया. निर्धाव चेंडू, जबरदस्त चेंडू, जबरदस्त कमबॅक म्हणावा लागेल तो. आणि मला वाटतं थोडंसं बक्षीस लावण्यामध्ये येणार असेल असं वाटतंय अप्पन दादा. नक्कीच प्रत्येक विकेटला 100 रुपये हर्षलसाठी. अप्पन जोशी, महागणेश्वर ट्रॅव्हल्स, गोवळ गाव आणि आमच्या या मंडळाचे धडाडीचे कार्यकर्ते सभासद अप्पन नरेंद्र जोशी, मॅन फ्रॉम गोवळ राजापूर, एक नावाजलेले व्यक्तिमत्व. आणि अप्पन 11 गोवळगावचे कर्णधार सर्वे सर्वा. पुन्हा एकदा मारला चेंडू, पाहूया झेल होतो काय तो. आणि हा झेल झालाय, तो झेल बाद झालाय. आणि शेवटचा चेंडू, विकेट येतो की किती धावा निघतायत पाहूया. सूरज पण आपल्या, हॅलो सूरज, हॅलो, आमचे लाईव्ह कॉमेंटेटर बघा, त्यांची तळमळ आपल्याला दिसते आपल्या संघासाठी. नरू कामतेकर एक नावाजलेलं व्यक्तिमत्व आहे, एक सुमधुर आवाज. नमन कलाकार असू दे, नाटक कलाकार असू दे, कुठल्याही क्षेत्रामध्ये नावाजलेलं असं व्यक्तिमत्व नरेंद्र कामतेकर इथे आपल्या संघासाठी चेअरअप करताना. पुन्हा एकदा सुंदर टाकला चेंडू आणि मला वाटतं हा खणखणीत चौकार. धावा निघाल्यानंतर काय समीकरण आलंय ते 6 चेंडूमध्ये 12 धावांची गरज आहे. आणि 6 चेंडूवरती 12 धावांची गरज म्हणजे 2 षटकार किंवा 3 चौकार किंवा 6 चेंडूमध्ये जर ह्या डिफेन्स केला तर नक्कीच सामना जिंकू शकतो. आणि तेवढी कॅपॅसिटी आहे या संघाकडे. 6 चेंडूमध्ये 12 धावा डिफेन्स करू शकतात. परंतु बघा काय सामना रंगवला तो या चौकाराने. सूरज आणि आपला सूरज आपला संघाचा तारणहार होऊ शकतो का ते पाहूया. आणि पुन्हा एकदा स्ट्राईकला येतो सिद्धेश. अजयने आपलं काम केलंय आणि दीपेश हाही एक माजी कर्णधार या संघाचा. आणि कित्येक वर्ष याने हा आपल्या BCC संघासाठी दिलेला आहे. जर त्याने मला वाटतं दीपेश शेलार, नरू कामतेकर यांच्याकडून 250 रुपये जर ही सामना जिंकून दिला. आणि प्रत्येक विकेटला त्यांच्याकडून मला वाटतं 100 रुपये असे नरू कामतेकर यांच्याकडून आहेत. त्याचप्रमाणे अप्पन जोशी यांच्याकडून पण 100 रुपये असे बक्षिसाचं पाऊस पडताना इथे आमच्या पंचकोशीतून या सोलगाव देवाचे गोटणे, गोवळ शिवणे, धाऊलवल्ली या पंचकोशीतून आमच्याकडे क्रिकेट म्हटलं तर क्रिकेटची पर्वणी, त्याचप्रमाणे बक्षिसांचा पाऊस आणि एक क्रिकेटची पंढरी. जशी राजापूर पंढरी आहे तशीच एक राजापूरच्या छोट्या गावी एक पंचकोशी आमची आहे. आणि या पंचकोशीमध्ये पण एक चांगलं भरणं असणारं क्रिकेट आणि त्याची नवोदित खेळाडू असं चांगला ताळमेळ दिसतो नेहमीच. आणि या देवाच्या गोटण्याचे जे विद्यमान अध्यक्ष आहेत ते विलास नासनेकर साहेब आणि यांच्या या देखरेखीखाली आणि त्यांच्या अध्यक्षतेखाली हे देवाच्या गोटण्याचे संघ सगळे वावरताना. आणि या संघाचा पण मालक होते दीपेश, संघाचे कर्णधार होते. बघा काय चेंडू टाकला आणि शॉर्ट पिच चेंडू होता. आणि या शॉर्ट पिचचा चेंडूचा पुरापूर फायदा घेतला तो खणखणीत चौकार. चोरशीचा होता नाही ते 5 चेंडूने 8 धावा
2 चेंडूवरती 8 धावा निघाल्यात आणि आता पुढच्या 5 चेंडूवरती 8 धावा पाहिजेत. बघा सामना काय रंगतोय तो. एके वेळेला 7 चेंडूमध्ये 16 धावा पाहिजे होता, त्याच्यावरती चौकार निघाला. त्यानंतर 6 चेंडूवरती 12 धावा पाहिजे होता, त्याच्यावरती पुन्हा एकदा चौकार निघाला. धन्यवाद थंडाची सोय केल्याबद्दल मंडळाला. आणि पुन्हा एकदा मारला चेंडू. मला वाटतं झेल बाद होऊ शकतो आणि झेल बाद झालाय. कुठल्या क्षणाला झेल बाद झालाय तर शेवटच्या क्षणाला. तर समोरच्या खेळाडूवरती हवी होण्यासाठी बॉडी लँग्वेज पहिली महत्वाची असते आणि झेल घेतलाय तो बघा महेश याने. पुन्हा एकदा कमबॅक केलंय ते दीपेश याने. आणि पार्थ 11 संघाचा हा कर्णधार होता, विलास नाथनगर यांचा हा संघ होता. आणि या विलास नाथनगर हे विद्यमान अध्यक्ष आहेत देवाचे गोटणे गावाचे. त्यांनी ही DGPL भरवली होती आणि या DGPL मध्ये चांगले खेळाडू बाहेर आलेत. आणि त्याचप्रमाणे हाही संघ या देवाचे गोटणे गावचा आहे, BCC देऊळवाडी देवाचे गोटणे. त्याचप्रमाणे नरू कामतेकर यांनी हा सजवलेला संघ आहे. त्याचप्रमाणे कमलाकर बाने यांनी हा सजवलेला संघ आहे, मेहनत केलेली आहे. आणि पुन्हा एकदा 4 चेंडू आणि 8 धावांची गरज. दीपेश मारा करतोय तो प्रशांतसाठी. पाहूया बघा स्ट्रेट केलेला चेंडू आणि बघूया झेल होऊ शकतो का तो. तुषार झेल खाली आणि झेल बाद. किला भरून काढताना ते तुषार बाने. धाव संख्या झाली ती 25. जिंकायसाठी 8 धावांची गरज. 3 चेंडूने 8 धावांची गरज. हॅट्रिक चेंडू आहे, हॅट्रिकचा चेंडू आहे. पाहूया दीपेश आपल्या संघाची फिल्डिंग सजवताना. हॅट्रिकचा चेंडू आहे शिवा नारकडकडून 100 रुपयाचा पारितोषिक केलाय ते हॅट्रिक साठी. आणि नक्कीच दीपेश पुन्हा एकदा पंचांचा अतिरेक धाव्याचा इशारा. वाईटचा चेंडू आणि थोडासा गचाळ मला वाटतं चेंडू हाताळला तो दीपेश. कारण या क्षणामध्ये जर गचाळ चेंडू टाकला तर थोडासा प्रॉब्लेम होऊ शकतो, संघ थोडासा अडचणी येऊ शकतो. परंतु कमबॅक नक्कीच करेल दीपेश. आणि स्वप्नील आपल्या संघासाठी विजयी करतो का ते पाहूया. कारण स्वप्नीलकडे मोठा फटका आहे, कारण ज्या पद्धतीने आताचा चेंडू त्याने हाताळला होता, ज्या पद्धतीने बॅट फिरवली होती. विनोद 3 चेंडू आणि 7 धावांची गरज. 3 चेंडू 7 धावा. दीपेश की स्वप्नील. पाहूया कोण संघाचा तारणा होता तो. आणि पुन्हा एकदा निर्धाव चेंडू आणि रनआउट. अज्जूभाईने आपल्याकडे आता बॅटिंगची स्ट्राईक घेतलेली आहे. पाहूया आपल्या संघाला काय योगदान देतो. 2 चेंडू आणि मला वाटतं 7 धावांची गरज. कंपल्सरी षटकार मारावा लागेल एका चेंडूवरती किंवा 2 चौकार मारावे लागतील. आपल्या ओनिया संघाला थोडीशी मॅच आपल्या अंगावरती कशी ओढून घ्यावी हे ओनी संघाकडून आता दिसून आलं. कारण मॅच 1 साइड होऊ शकली असती. कारण चांगला कमबॅक केला होता तो ऋषी याने.
त्याच्यानंतर थोडस संघ ढासळला इथे. दोन चेंडूंनी 7 धावांची गरज आहे. कंपल्सरी 7 धावा पाहिजेत. दीपेश आणि रन आउट झालाय. पहा काय चेंडू, आणि आता शेवटच्या चेंडूवरती षटकार मारणं अनिवार्य आहे. गडी शेवटचा चेंडू आणि शेवटचा षटकार मारावा लागेल तो ओनिया संघाला. पाहूया कुठला संघ बाजी मारतो तो, कारण एका चेंडूवरती सामना पलटू शकतो आणि सामना पलटवण्यासाठी एक बॉल डॉट पाहिजे किंवा एक षटकार पाहिजे. पाहूया कोण बाजी मारतो, देवाचे घोटणे की ओणी संघ. जबरदस्त सामना सांगला. त्या टाळ्या वाजवायच्या सर्व प्रेक्षकांनी या सामन्यासाठी. पहा कुठला सामना कुठे येऊन ठेवलाय ओणी या संघाने, कारण ओणी या संघ यासाठी जबाबदार असावा. कारण मला वाटतं हा सामना एकतर्फी जिंकू शकला असता ओनिया संघ, परंतु थोडीशी घाई केली षटकार मारण्याची. थोडंसं बॅलन्सिंग केलं नाही, थोडंसं कानमंत्र दिला पाहिजे होता प्रत्येक फलंदाजाला, परंतु थोडासा अनुभव थोडासा मला दिसला नाही याच्यामध्ये या संघामध्ये. कारण अनुभवी खेळाडू आहेत, परंतु अनुभव शेअरिंग झाला तर त्याचा रिझल्ट चांगला येतो, आणि हा रिझल्ट कुठे दिसला नाही आपल्याला. आणि शेवटचा चेंडू षटकार पाहिजे. षटकार शेवटचा चेंडू चला पेशन्स ठेवायचा आहे. लाईव्ह आहे मॅच, त्यामुळे पेशन्स ठेवायचा आहे. शिवीगाळ करायचं नाही, आरडाओरडा कोणी करायचं नाहीये. पेनल्टी दिली जाऊ शकते मंडळाकडून, त्याचं भान ठेवायचं आहे सगळ्या संघ नायकांनी, संघाच्या खेळाडूंनी आणि प्रेक्षकांनी सुद्धा. प्रेक्षकांना विनंती आहे की त्यांना पेनल्टी नाही, परंतु आपल्या संघासाठी काही प्रोत्साहन करताना कुठलेही गलिच्छ. हॅलो हॅलो, एक चेंडू आणि 7 धावांची गरज. पाहूया आणि निर्धाव चेंडू दीपेश यांच्याकडून मॅच विन केली ती दीपेशाने आणि खिशात घातलाय. सामना काय सामना झाला पहा. देवाचे घोटणे विन झालाय, परंतु कुठून सामना फिरवलाय या दीपेशाने. आणि धाव संख्या आपल्या संघावरती, कारण चांगली बघा एका ओव्हरमध्ये 5 विकेट घेऊन सामना पण फिरवला होता. या सामन्याचा टॉस कोणी उडवलाय?